नमस्कार मैत्रिणींनो, मी मनोरमा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते। तुम्ही थंबनेल बघितलं असेल त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की मी आज कशाबद्दल बोलणार आहे। की खूप जणांना एक गैरसमज असतो की हार्ट रेट आपण जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये असतो तेव्हा जेव्हा आपल्या सोनोग्राफीज होतात तेव्हा जर हार्ट रेट जर असतो तो बेबीचा FHR ज्याला म्हणतात फेटल हार्ट रेट, तर तो जर 140 पेक्षा जास्त असेल म्हणजे 140 पेक्षा जर तो जास्त असेल तर ती मुलगी असते, किंवा 140 पेक्षा जर तो कमी असेल तर तो मुलगा असतो। असा एक खूप मोठा गोड गैरसमज लोकांचा झालेला आहे। आणि हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश माझा म्हणजे या व्हिडिओ करून मला माझे व्ह्यूज किंवा सबस्क्रायबर्सला माझ्या एवढंच सांगायचंय की माझ्या मैत्रिणींनो, कृपा करून तुम्ही याच्यामध्ये तुमचा एवढा सुंदर काळ आयुष्याचा 9 महिन्याचा ह्या व्हिडिओज बघण्यामध्ये वाया घालू नका की तुमच्या पोटामध्ये तुमच्या गर्भामध्ये एक मुलगा वाढतोय की एक मुलगी वाढती, ते पण फक्त एका FHR वरून। काहीही सांगता येत नसतं, FHR वरून काहीही ठरत नाही। आता मी हे छाती ठोकपणे सांगू शकते का तर मला 2 मुलं आहेत, त्याच्यातली पहिली माझी मुलगी आहे, दुसरा मला मुलगा आहे। तर मी माझ्या दोन्ही मुलांचे तुम्हाला पहिल्या प्रेग्नन्सीचा पहिला जो रिपोर्ट असतो, जेव्हा मला वाटतं की आपण 12व्या आठवड्यामध्ये वगैरे करतो राईट, ज्याच्यामध्ये बेबी कसा आहे काय नाही ह्या सगळ्या स्कॅन रिपोर्ट्स होतात, त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा FHR जो होता तो होता नियर अबाउट 159 जर तुम्ही इथे बघत असाल तर। आणि सेकंड टाइम म्हणजे तुम्हाला इथे कळत असेल 2019 ची प्रेग्नन्सी रिपोर्ट आहे आणि हा 2021 चा प्रेग्नन्सी रिपोर्ट आहे जो की माझ्या मुलाचा आहे। त्याचा पण हार्ट रेट किती आहे तर जवळपास 157 काहीतरी आहे। म्हणजे दोन्हीही पूर्ण लक्षात घ्या की दोन्ही हार्टबीट रेट 140 च्या अबाव होते आणि स्टील जेंडर्स वेगळे होते। म्हणजे पहिल्या वेळेस मला मुलगी झाली, दुसऱ्या वेळेस मला मुलगा झाला। तर मी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना असा विनंती करते की मैत्रिणींनो, कृपा करून तुमच्या आयुष्याचा सुंदर काळ याच्यामध्ये घालवू नका। हे बघा, ते दुःख बाळगून चालू नका की आपल्या पोटामध्ये म्हणजे कसं असतं, ठीक आहे मी मान्य करते गोष्ट की जर तुम्हाला मुलगी असेल तर तुम्हाला मुलगा व्हावा वाटतो, जर तुम्हाला मुलगा असेल तर किंवा ती मुलगी व्हावी वाटते, किंवा एक एक्साइटमेंट असते आपल्याला पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये की आपल्याला मुलगा आहे की मुलगी। एक्साइटमेंट म्हणून किंवा एक एन्जॉयमेंट म्हणून तुम्ही असे व्हिडिओज नक्की बघा, पण ते बघून फक्त स्ट्रेस आउट होऊ नका की माझ्या गर्भामध्ये एक मुलगीच वाढते किंवा माझ्या गर्भामध्ये एक मुलगाच वाढतो, कारण आपल्या मनाच्या विरोधात काही घडलं की आपल्याला ते आवडत नसतं। आणि इट्स गॉड गिफ्ट, स्वामींच्या कृपेने आपल्या पोटात काय आहे हे फक्त आणि फक्त स्वामींनाच माहित आहे, स्वामींशिवाय कोणालाच माहित नाही। आणि जे काही व्हायचंय ते कन्सीव्ह झालेलं आहे ते तुमच्या पहिल्या महिन्यातच झालेलं आहे, त्याच्यामध्ये पुन्हा काही चेंजेस होणार आहेत अशी आशाही आणि अपेक्षाही करू नका तुम्ही। फक्त एका शब्दात सांगते की हार्टबीटवर हार्ट रेटवर काहीही नसतं, जेंडर प्रेडिक्शन तुम्हाला करता येत नाहीत। युट्यूबवर तुम्हाला हजारोने लाखो व्हिडिओज दिसतील ज्याच्यामध्ये सांगतायत की नाही 140 पेक्षा जास्त असेल तर मुलगी होईल, तर काही जण सांगतात की 140 पेक्षा कमी असेल तर मुलगाच होईल। ही जस्ट केस स्टडी आहे, एक 100-15,000 लोकांना घेऊन त्यांची ती केस स्टडी केली गेली आणि त्याच्यातून फक्त एक अंदाज व्यक्त केला गेला जो की 101% ट्रू नाहीये। आणि तुम्ही माझ्या ऍटलिस्ट अनुभवावरून तर मी तुम्हाला एवढंच सांगेन। आणि मी ऍक्च्युअल मध्ये हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की मला माहितीये मी ह्या जर्नी मधून गेलेली आहे। पहिल्या वेळेस एक एक्साइटमेंट म्हणून आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला काय आहे हे जाणून घेण्यासाठी म्हणून, पण जस्ट टाइम वेस्ट नका करू। त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या त्या मुलावर कसे गर्भसंस्कार होतील आणि त्याची एन्जॉयमेंट किती छान होईल, त्याच्यानंतर त्या प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही काय एक्सरसाइज करू शकता, किती काय खाऊ शकता जेणेकरून आपल्या त्या बाळाला आपल्या येणाऱ्या त्या नवीन जीवाला आपण अजून किती छान सुदृढ बनवू शकू, या गोष्टींवर नक्की लक्ष करा। आणि आयुष्यात आपण हार्डली एकदा किंवा जास्तीत जास्त 2दा प्रेग्नेंट होणार आहेत। मला माहिती आहे आजकाल तिसरा चान्स घ्यायला कोणी धजतच नाही, तर ह्या ज्या 2दाच येणाऱ्या आपल्या किंवा एकदाच येणाऱ्या काही आयुष्यात जी एक ही प्रेग्नन्सीची पूर्ण जर्नी आहे ती मनखुलासपणे दिलखुलासपणे तुम्ही ती एन्जॉय करा। याचा विचार करून की तो 140 अबव मुलगा आहे का मुलगी आहे याचा विचार करून त्या प्लीज जर्नीला एक अडचण नका आणू। खूप छान आणि आनंदी राहा। तुम्ही आनंदी राहिलात की तुमचा बेबी डेफिनेटली आनंदी राहणार आहे। मी फक्त एवढंच सांगेन तुम्हाला की हार्टबीट वरून जाऊ नका। तुम्हाला लाखोनी व्हिडिओज भेटतील त्याच्यावर विश्वास ठेवू नका। तुम्हाला काय पाहिजे किंवा तुमच्या ह्याच्यात काय असायला हवं ही फक्त तुम्ही इच्छा व्यक्त करू शकता आणि ती इच्छा किंवा ती अपेक्षा तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या ईश्वराला सांगू शकता। बस तेवढंच सांगून बघा, किंवा हे ईश्वरा मला जे काही माझ्या गर्भामध्ये आहे ते एक हेल्दी बेबी या जगाला येऊ दे ज्याच्यावर मी भरभरून प्रेम करणार आहे, एवढंच म्हणा। बाकी मग सगळं त्या ईश्वरावर सोडा, तो सगळं चांगलंच करणार आहे। ठीक आहे, तर हार्टबीटवर काहीही नसतं माझ्या मैत्रिणींनो, अजूनही सांगते मी तुम्हाला, हार्टबीटवर काहीही नाहीये। तुमच्या गर्भामध्ये फक्त एक आणि फक्त गोंडस बाळ वाढत आहे आणि त्याची वाढ कशी करायची हे तुमच्या हातात आहे, तुमच्या विचारांमध्ये आहे। फक्त तुम्ही तेवढंच करा, हार्टबीटवर जाऊ नका। ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच